तर चला मित्रांनो, काम आम्ही इकडे व्यवस्थित केलं, लाव झाडा बिड्या लावला व्यवस्थित. त्या सांगितलंय मी, परत काय सांगतो? मी सांगतोय मी के लावलंय ती, म्हणजे माका सांगा नको. तर काय नाही डोक्याच्या डोक्यात तुमका मी सांगतोय. ह्याच्या डोक्यात काय ती जरा झाडा मोठी होऊ दे. जर थेंबरेली झाडा मधी मधी लावल्या गोड्यानी तिरड्यानी थेंबरेली आणि ती मेली बिली तर ह्यो जबाबदार. थांब थांब या भारी थांब. असं पकड, असं मी पण म्हणजे लावायची स्वतः, पण जगली तर तुझा नाव, मेली तर माझं नाव. नाही जगान देत माझी इच्छा, पण ती कशात माहिती तरी पण माझं नाव ना, मग जगली तरी थांब तुझाच नाव येऊन देत. चांगल्या मनात लावलेली असतील. माझा मत थय लावचा नव्हता, माका थय चांगल्या ठिकाणी लावचा होता, पण ह्याचा मत थय लावचा म्हणून थय लावलं, म्हणून ते बाकीचे गुंडे मी तकडे लावले त्याच्यावर. ह्याचा डोक्या पण मधीच लावल्या ना त्यांनी. तुमका जे होती धरा कोई की सांगतोय मूर्ख. मुकेश गाडी काय रे? अरे बाबा अयोच आता जरा चालू आहे काम, सोपवताव जरा, सोपला की येताव. काय म्हणतो? आज आठवण कशी आली तुला? एरवी तू करत नाही फोन, आज बरोबर केलं. काय काम काय आहे? अरे बाबा मोठी कामगार बघ ना, पूनम आणि टीम. तुका सांगितलेलं येऊ तर तुका काय बाबा, तुका नारळ घेऊन येऊच लागत, मग तू येणार. चल बाय बाय. तर ह्याचा डोक्या या असा, त्याच्यामुळे मी काय बोलत नाही. ओके बाय बाय. चला तर पुढच्या भागात नवीन व्हिडिओ पुढच्या भागात भेटाया. तोपर्यंत बाय बाय. तोपर्यंत त्याचं बटन काय रे मागे. बरं का मित्रांनो, थांब मित्रांनो, मगाशी बाबल्याच फोन येलेलो, तुम्ही ऐकलं असाल, पण तेवढ्या त्या फोन मध्ये एका शब्दान पण तो बोललो नाही की पॅटीस खाऊक जाऊया. आणि आम्ही आता इला पॅटीस खाऊक, तर तो डायरेक्ट दुकानात हा, तो आणि वर्षा. देखवतो तुमका मस्त पैकी सरप्राईज. ते शॉक झाले म्हणून तो अंदाज घेतल्यान ना खय लिहत. कॅमेरा मग बाबा मका माहिती होता तुझे धंदे होते ते. अरे ही फुल टीम. तू आधी अंदाज फोन कशा केलं आणि मग सांगितलंच नाही? तू भुतुरवली की काय ते? काय हो काय येत नाही आज? हा म्हणून माका वाटलं येत. हा तू फोन कशा केलं ता माका सांग. काय भारी भेटलं पटापट बोल. फोन असंच केलं. मग सांगितलंच नाही तो येईल असं? येऊच्या आधी केलं. मग येणार तर प्लॅनिंग झालेलं होतं तो. अच्छा ना. हुशारच. काय घेतलं? भाजी खाणार म्हणजे सगळ्यांका घे आता तू. तुका आता लावतोय मी त्यात. दोन प्लेट हे मारनाक गावलं. तू मारनाक गावलं, मी नाही. पॅटीस घे पॅटीस. मग भाई तुम्ही भाजी बांधून द्यावा आणि पॅटीस खाऊ द्या. हा ही आपली मंडळी आहे, खाऊ बसलेली आहे बघा. पाच भाऊजी नाही भाऊजी. स्पॉन्सर कोण आहे तुमचा? तेका मारनाक गावल्या घातलेली. आमचं स्पॉन्सर बघ एवढं भारी. स्पॉन्सर तुमका मला सांगत होते आणू म्हणून कोण बरोबर गावलो तो बघ. भारी गावलो तो, अजिबात एका शब्दाने बोललो नव्हतं. चल तो स्पॉन्सर करता तो. घे आता. काय रे काय झाला? शेवट राहणार तू बारको विचारता किती झाले तू देणार? आपल्या गौरव सारखं मग डायरेक्ट गौरवपेक्षा बेकार किती आले? बोलव ना बस सर. होईत ना पटकन त्यांना काही नेऊन देत आहे. बोल तुला काय पाहिजे? मला काही नको आहे. अरे
तुला पाहिजे ते आम्ही पाहिजे ते तुला पाहिजे ते आज काय नाही. पाणीपुरीसाठी आलेलो. हा ठीक आहे चालेल. पाणीपुरी चालेल. नाही ठीक पाणीपुरी राहिली आमची. आपण उद्या येऊया. पाणीपुरी. पण यांना कळणार ना आपण आलेलो. तुमचीच वाट बघित होता. अरे या जो कोण शॉप या? फुल त्यांचीच वाट बघित होता. फोन कर. मी तकडनं जाणारच होतोय ता बंद होता म्हणून बोललो हय जाऊया आता. माका अंदाज होतो ना. काय अंदाज होतो मी तर मी सांगलेलं आहे ना. हय येणारच नव्हतं. एक प्लॅन काय होतो त्याचा काय पडतात प्लॅन. त्यांचा विचार मी हय येऊचो प्लॅन होतो आपलं. नाही. मग झाला काय. अरे हय नाही, येऊचो शपथ नाही. प्लॅनच. तरी रवीने मी आता पुढसून जाऊन येतोय मी. या ते गेल्या टायमात तू घेऊन येईल म्हणून बोललं चल जाऊ. बरा झाला पण. लवकर आहे. बरं झालं देता पाणी. कोण लवकर काय आहे ती कोणाची आमच्या घरात ती जातो. घराकडेच नाही तुझं मग ती खाता होती या. हो भजी नेऊची. या. हो या ती नाही. ती तर गाडी करते. असं काय? या कर. त्याने झाल्याने भजी घेऊन येते. या. एक प्लेट दे ना तिला घेऊन. असं काय एक करतो. प्लेट तो घेतो आपण. मागा एक प्लेट मग या कर. टाइमपास कोण मागा याच्यातला एक प्लेट सांगितलेली आहे त्याच्यातला घे ना. तू ह्याच्यातला कशा गोया तुका. याच्यातला. एक प्लेट सांगितले ना सांगितलेली. मग आज काय पाहिजे. पाहिजे असेल तर तुम्ही आलात मग आम्हाला टेन्शन नाही. आम्ही बिंदास असता तुम्ही. अरे मुंबईतून आता मी इतके व्हिडिओ बंद केलेला आहे मगाशी समाप्त पण परत चालू केलं. चला पॅटीस खातोय आता आम्ही. त्याने स्पॉन्सर केलेलं. चुकत नाही यार. असंच असतं का लपून छपून येणार काय कसले खूप खेळ दे दडा कुकीचे. तर असंच मस्त. म्हटलं तुम्ही नाही येणार रे गपचूप. म्हटलं अजून वेळ आहे तुम्हाला. पळू घ्या गपचूप. तुम्हाला फोन म्हणून लावलं तर. अरे कुठे जाग अंदाज घेत- अंदाज घ्यायला एका शब्दान जाणार हास की नाही कायच नाही. अरे जाग घेतली साधारण. कुठे असते. हम्म. आपण बोललो असतो निघाला तर तो बोललो असतो हां बेटा मग नाही का अंदाज होतो मध्ये काहीतरी गावणार आहे. नशीब आपण बोलला नाही. तुका काय करूचा कोण देणार पाहिजे. तुका वय तो अजून खा. तो प्रश्न नाही हा. पुढचे प्रश्न तुका जाम असतात. अरे होय तो इल्यापासून माका तिने पहिल्यांदा दिले ना. हा, मग काय सांगतो? मग काका जाऊ आम्ही. म्हणजे काय सांगतो तू मजे तिकीट तिथे माका वाटलं तुका वय म्हणून तू विचारतो. मी बघतो. हा मग का इथे बघा ना आपण मग काय गावा उगाच हे पुष्पक काहीतरी घे. घेतलंय. एका भजी टँकच घेतलेलं आहे. हां ती दोनच प्लेट ती माकाच पुरणार नाही. म्हणून तू होय का. तू तिथे खाणार आहेस. माहित नाही बघू. तू आमच्या घराकडे ठेव आपलं कूलर सोड आम्ही घरात जातो. तुमचं कूलर काय सुटतं. बाईक घेऊन गेलं असतं एवढ्यात पण काय. नको तुमची बाईक हवी आहे ना. तू शिकून घे ना. तुला बोलले आहे तिकडे मला सांगितलं आहे पूनमला स्कूटर शिकवायला. स्कूटर एकदम मस्त डायरेक्ट मीटिंग का स्कूटर घेऊन मॅडम आले मॅडम आले. एकदा जो कोसळला आणि मग पुन्हा या चालवीत की तुका वाटला. असं पण हा मग नाही मग उपयोग नाही. कोसळ नाही एकदा तरी कोसळल्याशिवाय मजा नाही. तोंड बिण असा फुटा काय जरा मग ती परत बरोबर येणार. तसं झालं फुटाना. आज व्हिडिओ केले ना बाबा स्वतःहून गेलं. मग स्वतःहून एकदम काय अँगल धरले ना. म्हणजे खतरनाक. असं खाली की वर. फक्त टकला एवढाच दिसता. वरती वेगळा म्हणजे समोरची स्क्रीन असताना पण हा. हा म्हणजे ते स्क्रीन मध्ये बघतच नाही काय अक्कल दिसतं. सगळी देवान तुका ना कशी लगेच तुका जन्मतात दिले. तू काय माका सांग. तसा नाही हा. तू काय बोललं सगळी अक्कल ती तुका माकात दिलेली आहे. ह्यो डायलॉग होता तुझा. कारण की तू असाच पळत पळत सुटलं पुढे अक्कल ठेवलं ते पाठी. काय त्यामुळे ती तुझी अक्कल माकात अरे मग धावत होतं रे बा. धावाचा होता रे शेंगा का? घेऊन पळत होता. हा. नाही, ते मग काय ती अक्कल ठेवलंस तू ती मी घेऊन ते काही येईल असा अरे शेंग्याची धाळ पळवत होते म्हणून. त्याच्यामुळे अक्कल तहेच रोवली. अक्कल तहेच रोवली आणि झाड घेऊन पळाला. ह्याची मागे आहे बघतो सारखे भूक लागली की एवढं. भूकच लागली शॉर्ट घेऊ गयो अजब शॉर्ट आहे कधी मिळणार नाही. शॉर्ट घेऊन ठेवा. घे चला तू येतो ना गाडी येत ना. चल पाऊस गेला नाही पाऊस नाही रे. म्हणजे परत तुमचं पुढचं प्लॅन वाटता. अरे बाबा चल गो चला चला.
अशा रीतीने बाबल्याकडसून आम्ही हा शिकलं अजून थोडं खाली घे जर असो बस खतरनाक हा असं पकड म्हणजे तू पण येशील हा हा एवढं पकड तर तो बघ काय म्हणतात ते हा बघा शिकता तर आम्ही बाबल्याक मी नाही यांनी पोंडेक घातलेला मी आता एक काढलं. म्हणजे न सांगता येतात म्हणून न सांगता इलो तो आणि बरा फोन लावून आधी त्यांनी काय केलं जरा हे केलं खय आम्ही खय आहोत मी जाताना बरोबर त्याला सांगतोय ह्यो सुकलीत बायको बातमी घेतली. फक्त बायको घेऊन येलो म्हणजे हुशार बघा किती तू म्हणून ते बातमी त्याने घेतल्या ना आम्ही खय म्हणजे थाला सुगाव काढल्या डॅम्बीचा तो तो दाखव तो दाखव तो दाखव हा ह्यो बघा ह्यो तो हो बसलो गाडी येत हा ह्यो बघा तर एका फोडणीत घातलेल्या आम्ही तू पुढे हो तुझ्याकडे आता जाऊन येते का तर आम्ही आता पॅटीसनी भजी खाऊन झालेल्या तर आता आम्ही हा हा देताय पाठवून तर आम्ही आता व्हिडिओची समाप्ती हेच करता आता नक्की समाप्ती आहे ना आता नक्कीच समाप्ती आहे तोपर्यंत भेटूया दुसऱ्या पुढच्या भागात नवीन व्हिडिओ बाय बाय